आज आपण सर्वांना इथे बोलावण्याचं कारण एकच आहे. आपल्या दापोली तालुक्यामध्ये उसगाव येथे भारती शिपयार्ड नावाची कंपनी आहे आणि ही कंपनी गेली अनेक वर्ष ही कंपनी बंद आहे. कोर्टामार्फत तिचे लिक्विडेशनचे आदेश निघाले, लिक्विडेशनला कंपनी गेली आणि लिक्विडेटरकडनं आता ती प्रोसेस जवळपास पूर्णत्वास जाते. भारती शिपयार्ड ही कंपनी लिक्विडेशनला गेल्यानंतर आता कंपनीचं नाव मला माहिती नाही, परंतु एका कंपनीने तो व्यवहार काहीतरी पूर्ण केला असं आम्हाला समजतंय. व्यवहार म्हणजे लिक्विडेशनची प्रोसेस जी आहे ती पूर्ण केली असं मला समजतंय आणि 176 कोटीने भारती शिपयार्ड ही कंपनी दुसऱ्या कंपनीने विकत घेतलेली आहे. मुळात ही कंपनी चालू व्हावी ह्यासाठीचे प्रयत्न गेल्या काही वर्षांपासून मी देखील करत होतो, पालकमंत्री देखील करत होते. परंतु आता जे चित्र दिसतंय किंवा जी माहिती आम्हाला मिळते त्यानुसार संपूर्ण कंपनीचा जो स्क्रॅप आहे किंवा जिथे स्क्रॅप आहे ते उचलून घेऊन जायचं आणि स्क्रॅपच्या माध्यमातून ते जो काही व्यवहार आहे तो पूर्ण करायचा असं एकंदरीत आम्हाला माहिती मिळते. आज आपण सर्वांना बोलण्याचं कारण एकच आहे. तिथल्या स्थानिक कामगारांचा आणि कॉन्ट्रॅक्टर जे होते, ज्यांनी भारती शिपयार्डमध्ये अनेक वर्ष काही तिथे कोणी लेबर पुरवले होते, कोणी काही कामं केली होती, अशा कामगारांची आणि तिथल्या कॉन्ट्रॅक्टरदारांचे माझ्या माहितीप्रमाणे जी माहिती मला मिळालेली आहे कामगारांच्या मार्फत आणि कॉन्ट्रॅक्टरदार आहेत त्यांच्या मार्फत जवळपास 15 ते 17 कोटीचं देणं हे भारती शिपयार्डचं ह्या कामगारांना होतं. त्यामध्ये अनेक कामगारांचे पगार आहेत आणि अनेक कॉन्ट्रॅक्टरदारांची बिलं आहेत. मुळात लिक्विडेशनची प्रोसेस जर का आपण कायदा बघितला तर कामगारांचा पगार आणि कॉन्ट्रॅक्टरांचे जे पैसे देणं आहे ते लिक्विडेशनच्या प्रोसेसमध्ये म्हणजे ज्या वेळेला जुनं देणं ज्यावेळेला ह्या नवीन कंपनीने देण्याची वेळ येईल त्याला कामगार आणि कॉन्ट्रॅक्टर हे सर्वात शेवटी आहेत आणि म्हणून मला भीती अशीच आहे की त्या कायद्याचा उपयोग करून घेऊन ही नवीन कंपनी कामगारांची लूट करेल किंवा कामगारांची देणं देणार नाही, कॉन्ट्रॅक्टरदारांचे पैसे देणार नाही. आणि म्हणून माझं आज याही म्हणून माझी भूमिका होतीच, परंतु आज माझा पहिला इशारा त्या कंपनीला आहे. जे कोणी असेल ते, त्यांच्या मागे जो कोणी असेल ते, त्यांना माझा इशारा आहे की त्या भारती शिपयार्डच्या त्या यार्डामधून जोपर्यंत कामगारांचे सगळे पैसे, कॉन्ट्रॅक्टरांचे सगळे पैसे जोपर्यंत तुम्ही देणार नाही तोपर्यंत त्या कंपनीमधला एकही किलोचा लोखंड तिथून आम्ही उचलू देणार नाही. ही आमची भूमिका स्पष्ट आहे. ही माझी आमदार म्हणून भूमिका आहे, ही माझी शिवसेना म्हणून भूमिका आहे आणि कामगारांच्या पाठीशी आणि कॉन्ट्रॅक्टरदारांच्या पाठीशी आम्ही पक्ष म्हणून आणि मी आमदार म्हणून खंबीरपणे उभा आहे आणि अजिबात खचून द्यायचं कारण नाही. एक मला माहिती अशी समजते की ही कंपनी जी आहे ती काही तिथल्या पुढाऱ्यांना हाताशी घेऊन काही ठराविक कामगारांसोबत काही बैठका झाल्या आणि जे काही रक्कम बाकी आहे त्यापैकी तुम्हाला आम्ही तुमचे 10% पैसे आम्ही तुम्हाला देऊन टाकतो, आम्ही देतो आणि सेटलमेंट करायचा प्रयत्न करतो. जिथे 176 कोटीचा प्रस्ताव होतो तिथे 17 कोटी देणं मला वाटतं काही कठीण नाही. मग त्या 17 कोटीचे फक्त 10 कोटी द्यायचे म्हणजे 1,70,00,000 द्यायचे आणि कुठेतरी कामगारांवरती हा अन्याय करायचा, कॉन्ट्रॅक्टरदारांवरती अन्याय करायचा. ठीक आहे, जी काही बिलं बाकी असेल त्याची तुम्ही खात्री करून घ्या, जे पगार बाकी असेल त्यांची तुम्ही खात्री करून घ्या, तर रकमेची खात्री करून घ्या, आमचं काहीच म्हणणं नाही. जे आहे ते ऑन रेकॉर्ड आहे. परंतु अशा पद्धतीने काही पुढारी फक्त स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी जर का कामगारांचा उपयोग करून घेत असतील तर ते सहन देखील जाणार नाही. त्याला देखील माझा विरोध असेल आणि उद्या 2:30 वाजता उसगाव येथे मी स्वतः माझ्या उपस्थितीमध्ये सगळ्या कामगारांची आणि कॉन्ट्रॅक्टरदारांची मी बैठक बोलावलेली आहे. माझी त्यांना संपूर्णपणे भक्कमपणे साथ असेल. म्हणण्याचं तात्पर्य एवढंच की जी काही नवीन कंपनी असेल हे 10%, 20% वगैरे ही सेटलमेंट अजिबात केली जाणार नाही. आमच्या कामगारांनी जेवढं देणं आहे
ते सगळं देणं दिलं पाहिजे, कारण गेल्या 10 ते 12 वर्ष 15 वर्षापासून ही सगळी रक्कम त्यांचे देणं आहे. आज कंपनी बंद झालेलीच आहे. कंपनी बंद झाल्यामुळे मुळे हजारो लोकांचे तिथे पोटावरती पाय आलेलाच आहे. परंतु जे काही देणं आहे त्याच्याने जे काही त्यांच्या कुटुंबाला काही जे काही चालना मिळेल किंवा त्यांचं जे काही नुकसान झालं ते भरून निघेल, त्यासाठीचे आमचे हे प्रयत्न असतील. आणि म्हणून माझ्या त्या कंपनीला पहिला इशारा आहे. दुसरा हा इशारा दिला जाणार नाही. दुसरा डायरेक्ट हे आमची ॲक्शन शिवसेना पद्धतीने ॲक्शन घेतली जाईल. त्याची त्यांनी खबरदारी घ्यावी. त्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आहे. आपण देखील पत्रकार बांधवांनी आम्हाला ती साथ द्यावी. आणि एवढंच सांगेन की कामगारांच्या बाबतीमध्ये आज आमचं सरकार आहे. आज सन्माननीय शिंदेसाहेब महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, यांच्याकडे देखील हा मी विषय लवकरच मांडणार आहे. आणि कामगार मंत्र्यांच्या मार्फत देखील ह्याच्यामध्ये हस्तक्षेप करायचा मी त्यांना विनंती करणार आहे. आणि जे काही कामगारांची जी हेलचांडणं होते ती होणार नाही याची आम्ही खात्री करायचा प्रयत्न करणार आहोत.